असं बोलतात की जंगलामधून कधी असे विचित्र आवाज यायला लागले तर त्या आवाजाला आपल्याला फॉलो नाही करायचंय. पण एक एक माणसं अशी असतात ज्या लोकांना कितीही काही बोललं तरी ते त्या गोष्टीला फॉलो करतात आणि बघायला जातात की काय आहे. पण त्यानंतर त्यांच्यासोबत जे होतं ते आपल्या सर्वांना माहिती आहे. असाच हा व्हिडिओ आजचा जो आहे त्यामध्ये काही लोक कॅम्पिंग करत असतात जंगलामध्ये रात्रीच्या वेळीस आणि त्या लोकांनाही असाच काही आवाज येतो. त्यानंतर त्यांच्यासोबत काय होतं हा व्हिडिओ बघा. You gotta get lower than that. Look at him moving. Uh-oh, it's about to catch something. Y'all ready to go back? Yeah.